नमस्कार मित्रांनो, स्टडी विथ शिंदे क्लासेस या यूट्यूब चॅनल वरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आजच्यासाठी एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलोय, तो म्हणजे इंग्लिश ग्रामर मधील लैंग्वेज स्टडी, जे की 9वी आणि 10वीला यामधील प्रश्न असतो। तर याच्यामध्ये 4-5 प्रकारचे आपल्याला क्वेश्चन असतात। तर पहिला प्रकार आपण पाहतोय तो म्हणजे कंप्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर्स। तर या प्रकारचे आपण एक्झाम्पल घेतोय। ओके, तर पहिले एक्झाम्पल आपण घेतोय, जसं की SUC-ES- अशा प्रकारचे। याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, इथे एक करेक्ट लेटर फिल करायचं, जेणेकरून एक अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे। जसं की याच्याकडे पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की SU जर आपण इथं सी आणि इथं एस लावला तर काय होणार आहे, पहा SUCCES सक्सेस हा शब्द तयार होणार आहे, राईट ना। तर अशा पद्धतीने आपल्याला हे कम्प्लीट करायचं आहे। त्यानंतर पुढचा शब्द आहे पहा VI-LA-E। तर इथं पहा विलेज हा शब्द तयार होईल, VI-LLAGE अशा पद्धतीने आपल्याला हा शब्द तयार करता येणार आहे। ओके, तर हे तुम्ही अशा पद्धतीने फिलअप करायचं आहे। तर पुढचा शब्द आहे पहा DIS-AN-E म्हणजे काय, DIS-TAN-CE। तर अशा पद्धतीने आपल्याला याचं आन्सर लिहायचं, DIS-TAN-CE डिस्टन्स हा शब्द तयार झालाय। ओके, त्यानंतर पुढचा आहे पहा HOU-E, तर इथं काय होईल, हाऊस हा शब्द तयार होईल पहा, हाऊस। तर आपल्याला त्याच्यासाठी वोकॅबलरी आपली चांगली पाहिजे, वाचन चांगलं पाहिजे बुक मधलं, ठीक आहे, जेणेकरून आपल्याला अगदी सहज जमणार आहे। त्यानंतर पुढचा शब्द आपण पाहतोय ST-RT, तर साधी किती काय असणार, STARTE स्टार्ट हा शब्द असणार आहे। त्याच्यानंतर पुढचा आहे पा CA-EC-TY, तर याच्याकडं याच्यामध्ये दोन तुम्हाला लेटर भरायचे, जसं की पहिलं CA-CAPACITY हा शब्द तयार होईल पहा, CA-PACITY कॅपॅसिटी, CA-PACITY कॅपॅसिटी। त्यानंतर पुढचा आहे पहा GR-ET, तर इथं आपण ई टाकला तर ग्रेट हा शब्द तयार होतोय, GREAT ग्रेट। त्यानंतर पहा इथं UN-ER-AR म्हणजे काय, अनसर्टन, UNCERTAIN अनसर्टन, राईट हा शब्द तयार झालाय। त्यानंतर पुढे पहा FORCE फोर्स हा शब्द तयार होईल बरोबर। त्यानंतर इथे काय होईल, MOMENT मोमेंट हा शब्द तयार होईल। त्यानंतर पुढे पहा सिंपल आहे TRA इथं व्ही जोडावं लागेल, जेणेकरून ट्रॅव्हल हा शब्द तयार होईल, ट्रॅव्हल। त्यानंतर COU-LE कपल, COUPLE। ओके, त्यानंतर पहा पुढे शब्द आहे S-ACE, तर साहजिक स्पेस, SPACE स्पेस। त्यानंतर पुढे पहा SE-SI-IV सेन्सिटिव्ह शब्द तयार होईल पहा, SENSITIVE सेन्सिटिव्ह। त्यानंतर OR इथं काय असणार आहे, DER ऑर्डर हा शब्द तयार होईल। त्यानंतर पुढे पहा काय शब्द तयार होईल सांगा बरं, CONCEPT कन्सेप्ट हा शब्द तयार होईल। त्यानंतर पुढे पहा FA-AL FATAL फॅटल। त्यानंतर FA-E FACE ओके। त्यानंतर पुढे पहा DE-IDE डिसाइड, DECIDE डिसाइड। त्यानंतर पुढे पहा PA-MENT PAY पेमेंट हा शब्द तयार होईल। त्यानंतर पुढे आपण पाहतोय MA-AG-ER म्हणजे पहा MANAGER मॅनेजर, आधी तुम्ही सांगितलं होतं यार MANAGER। त्याच्यानंतर पहा इकडे काय होईल, ओनर हा शब्द तयार होईल, OWNER ओनर। त्यानंतर पुढे पहा DIS-US डिस्कस, DISCUSS डिस्कस शब्द तयार होईल। त्यानंतर पहा इथं SMOKE स्मोक। त्यानंतर पुढे पहा QUALITY क्वालिटी। त्यानंतर MO इथं काय होईल, NEY मनी, MONEY मनी। त्यानंतर पुढे पहा ST याच्याकडे जर व्यवस्थित पाहिले STATIONARY स्टेशनरी, STATIONARY स्टेशनरी हा शब्द तयार होईल। त्यानंतर इथे काय होईल, कस्टमरी, CUSTO
एम ए आर वाय कस्टमरी त्यानंतर पुढचा पहा आर ई डॅश यूएसई तर रिफ्यूज आर ई एफ यूएसई रिफ्यूज त्यानंतर इकडे काय होईल पहा पीई ओ पी एल ई पीपल अशा पद्धतीने शब्द तयार होईल जमतील या पद्धतीने तुम्हाला चला अजून काही शब्द पाहू आपण त्यापुढे पहा इथं शब्द दिसतो तुम्हाला एस डॅश ई सी आय डॅश एल स्पेशल एस पी ई सी आय ए एल स्पेशल पुढे पहा सी एच ए एन जी चेंज हा शब्द तयार होईल त्यानंतर पुढे बघा लक्षात येते का आर ई एम ई एम बी ई आर रिमेंबर आर ई एम ई एम बी आर रिमेंबर त्यानंतर पुढे पहा टी यू आर बी यू एल ई एन टी टर्बुलंट हा शब्द तयार होईल टी यू आर बी यू एल ई एन टी टर्बुलंट पुढे पहा काय दिसतंय एल आय एफ ई टी आय एम ई लाईफ टाईम एल आय एफ ई टी आय एम ई त्यानंतर पुढे पहा बी ई सी ओ एम ई बी कॉम हा शब्द तयार होईल त्यानंतर पुढे पहा डी आय झेड डॅश वाय तर तुम्हाला शब्द होता डी जी डी आय डबल झेड वाय डी जी पुढे पहा सी ओ यू डॅश ए जी करेज सी ओ यू आर ए जी ई त्यानंतर पुढे एफ यू टी यू आर ई फ्युचर तर नेक्स्ट पहा बरं आय एम पी आर ओ व्ही ई एम ई एन टी इम्प्रूव्हमेंट आय एम पी आर ओ व्ही ई एम ई एन टी इम्प्रूव्हमेंट त्यानंतर नेक्स्ट एम ई एस यू आर ई सॉरी एम ई एस यू आर ए बी एल ई मेजरेबल आधीच बी ठेवला होता मी तर तो कुठून टाकलाय एम ई एस यू आर ए बी एल ई मेजरेबल त्यानंतर पुढे काय होईल पहा डॉमिनंट डी ओ एम आय एन ए एन टी डॉमिनंट त्यानंतर नेक्स्ट आहे तो म्हणजे बेनिफिट बी ई एन ई एफ आय टी बेनिफिट पुढे पहा का होईल ए डी व्ही आय सी ॲडवाईस त्यानंतर पहा इमॅजिन आय एम ए जी आय एन ई इमॅजिन नेक्स्ट ॲटिट्यूड ए डबल टी आय टी यू डी ई ॲटिट्यूड नेक्स्ट पी ओ व्ही ई आर टी वाय पॉवर्टी पी ओ व्ही ई आर टी वाय पॉवर्टी नेक्स्ट काय होईल एफ आर डबल ई डी ओ एम फ्रीडम एफ आर डबल ई डी ओ एम तरी अशा पद्धतीने आपल्याला फिलअप करायचे ओके त्यानंतर अजून थोडेसे शब्द बघू आपण ते म्हणजे पहा डी आय एस टी एन सी ई डिस्टन्स शब्द काय झाला डी आय एस टी एन सी डिस्टन्स त्याच्यानंतर एच ई एल टी एच हेल्थ पुढे पहा एस ओ सी आय एल ठेवते का नाही सोशल डिस्टन्स एस ओ सी आय एल सोशल त्याच्यानंतर आपला काय क्लिअर असला पाहिजे एफ ओ सी यू एस फोकस त्यानंतर काय सी ओ यू एन टी आर वाय कंट्री पुढे पहा काय सी ओ आर एन ई आर कॉर्नर पुढे कावी सी आर आय टी ई आर आय ए क्रायटेरिया नेक्स्ट अर्थ ई ए आर टी एच नेक्स्ट पॅराडाईज पी ए आर ए डी आय एस ई पॅराडाईज नेक्स्ट एफ आर ओ एन टी फ्रंट तर पहा मित्रांनो ह्या अशा पद्धतीने आपण काही एक्झाम्पल घेतले तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करा तुमच्या सिलेबसमध्ये जे काही शब्द असतील त्याचे नक्कीच वारंवार वाचन केल्यानं तुमच्या लक्षात येणार आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा त्याचबरोबर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका तसेच आपण लँग्वेज स्टडी विषयीचे जे काही टॉपिक आहे ते आपण स्टेप बाय स्टेप सर्व कव्हर करणार आहोत तर पुढील व्हिडिओ नक्कीच पहा धन्यवाद.